ट्वीट केलं आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची धक्कादायक दुर्दैवी व निषेधार्य हत्या आहे. यातील आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समजतंय, मात्र बाबा सिद्दीकी यांच्या जाण्यानं खूप मोठं नुकसान झालंय. त्यांच्या स्मृतीस भावपूर्ण आदरांजली असं ट्विट सुनेत्रा पवार यांनी केलेलं आहे. यांनी सुद्धा ट्विट केलेलं आहे, माझे युवक काँग्रेसच्या काळातील प्रिय मित्र बाबा सिद्दीकी यांच्या मृत्यूनं धक्का बसला. त्यांच्या कुटुंबियांप्रती माझ्या सहवेदना असं ट्विट रमेश चेन्नीथला यांनी केलेलं आहे.